भाजपा नेत्या सोनाली फोगाट यांच्या मृत्यू प्रकरणी धक्कादायक खुलासा आता समोर आलाय। संशयित आरोपी सुधीर सांगवान आणि सुखविंदर पाल सिंग यांनी सोनाली यांना तब्बल 7 वेळा ड्रग्ज दिले होते, असे केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागानं आरोपपत्रात म्हटलंय। सोनाली यांचा 23 ऑगस्ट रोजी हणजुणे इथं संशयास्पद मृत्यू झाला होता। या प्रकरणी सीबीआयनं न्यायालयात दाखल केलेल्या आरोपपत्रात सोनाली यांना MDMA हे ड्रग्ज प्लास्टिक बॉटलमधून जबरदस्तीने 7 वेळा दिले गेले। कर्लिस क्लबमध्ये 22 ऑगस्टच्या रात्री 1:09 ते रात्री 1:27 वेळेला सुधीर आणि सुखविंदरने ड्रग्ज पाजल्याचे नमूद आहे। सीबीआयनं कर्लिसमधल्या एका वेटरला या प्रकरणी साक्षीदार बनवलंय। नुकत्याच समोर आलेल्या व्हिडिओत संशयितांनी सोनालीला 7 वेळा ड्रग्ज दिल्याचं आढळून आलंय। या मृत्यू प्रकरणी सीबीआयनं आरोपपत्रात 104 जणांना साक्षीदार बनवलंय, पण अद्याप सोनालीच्या हत्येमागचं कारण काय होतं हे आरोपपत्रात स्पष्ट केलं नाही। सीबीआयनं सोनाली फोगाट हत्या प्रकरणी न्यायालयात जवळपास 2500 पेक्षा जास्त पानी आरोपपत्र दाखल केलंय।